नमस्कार मित्रांनो, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते। आज आपण खोकला घालवण्यासाठी अत्यंत साधा सोपा आणि इफेक्टिव्ह असा या ठिकाणी उपाय बनवणार आहोत। आणि आपल्या छातीमध्ये कफ साठल्यामुळे वारंवार खोकल्याची उबळ येऊन तो जो आपला कफ साठलेला आहे तो बाहेर फेकण्याची जी प्रक्रिया वारंवार होत असते तो म्हणजे खोकला। आपल्या छातीमध्ये एक चिकट स्राव साठल्यामुळे वारंवार आपल्याला खोकल्याची उबळ येते, घशामध्ये इन्फेक्शन होते, त्याचबरोबर आपल्या छातीमध्ये खाज आल्यासारखे जाणवते कफाचा खोकला असल्यास। तर कोरडा खोकला असल्यास आपल्याला फक्त घशामध्ये इन्फेक्शन होते आणि आतून उबळ आल्यासारखी होते। तर मित्रांनो, कोणत्याही प्रकारचा तुमचा खोकला असू द्या, तो तुमचा संपुष्टात येण्यासाठी हा उपाय तुम्हाला नक्कीच मदत करणार आहे। खोकल्यावरती एक रामबाण उपाय या ठिकाणी आज आपण बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते म्हणजे ही आहे दालचिनी पावडर, त्याचबरोबर दुसरा जो घटक आहे तो म्हणजे ही आहे सुंठ पावडर आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे चिमूटभर हळद। या ठिकाणी मी घेतलेले पदार्थ आहेत हे मसाल्याचे पदार्थ आहेत। यामुळे आपल्या छातीमध्ये साठलेला कफ, घशामध्ये खवखव जाणवत असेल, कोरडा खोकला येत असेल, सर्दीमुळे झालेला तुम्हाला खोकला असेल, कफाचा खोकला असेल, हा कोणत्याही प्रकारचा तुमचा खोकला काही क्षणामध्ये वारंवार येणारे तुम्हाला खोकल्याची उबळ असेल ती संपुष्टात येणार आहे। त्यासाठी आपल्याला 1 कप पाण्यामध्ये हे मिश्रण बनवायचं आहे। तर या ठिकाणी 1 कप पाणी घेतलेलं आहे। चला तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया। या ठिकाणी आपण हे 1 कप पाणी या पातेल्यामध्ये ॲड करायचं आहे। मित्रांनो, हा जो उपाय आहे तो अगदीच सोपा आहे आणि इफेक्टिव्ह आहे। तर त्यामध्ये आपण आता अर्धा चमचा सुंठ पावडर ॲड करणार आहोत। यामुळे आपल्या घशामधील जे इन्फेक्शन आहे ते पूर्णतः बरे होते। तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा दालचिनी पावडर, चिमूटभर हळद लागणार आहे आणि आपण ही सर्व घटक एकत्रितरित्या छान असे बॉईल करून घ्यायचे आहेत। यामुळे थोडीशी उकळी आल्यानंतर आपण लगेच गॅसची फ्लेम लो करायची आहे, जेणेकरून यामधील जो अर्क आहे तो आपल्या मिश्रणामध्ये पूर्णतः उतरणार आहे आणि त्याचा रिझल्ट जो आहे तो आपल्याला खूप सारा जाणवणार आहे। याचं जर आपण रेग्युलरली सेवन केलं तर आपली प्रतिकारशक्ती जी आहे ती कित्येक पटीने वाढण्यासाठी देखील आपल्याला हे पदार्थ खूपच उपयुक्त आहेत। तर थोडंसं आपण 2-3 मिनिटे बॉईल केल्यानंतर आपण लगेच हे मिश्रण गाळून घेणार आहोत। अत्यंत उपयुक्त असं आपलं खोकल्यावरील हे जे रामबाण औषध आहे ते मित्रांनो आपल्याला पिण्यासाठी रेडी झालेलं आहे। तर आपण या औषधाचा रात्री झोपण्यापूर्वी सेवन करायचं आहे। जर तुम्ही सकाळी हा उपाय करणार असाल तर उपाशीपोटी करायचं आहे आणि हे मिश्रण सेवन केल्यानंतर साधारणतः अर्धा तास काहीही सेवन करायचं नाही। मित्रांनो, हा जो उपाय आहे तो तुम्ही सलग 3 दिवस सेवन करायचं आहे। सकाळी आणि संध्याकाळी तुम्हाला खूप भयानक त्रास होत असेल तर 2 वेळेस सेवन करू शकता, परंतु जर त्रास कमी प्रमाणामध्ये असेल तर तुम्ही फक्त रात्री झोपण्यापूर्वी करा। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, तसेच नो एव्हरीथिंग हा आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। नवीन विषयासह नवीन व्हिडिओसह मी लवकरच येत आहे। तोपर्यंत धन्यवाद।